नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. आरोग्य विभागासंदर्भात पुन्हा एकदा नवीन माहिती आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. आणि हे जे आहे, आरोग्य विभागाची परीक्षा पद्धत ही चुकीची होती आणि 50% जागा आता नव्या पद्धतीने भरणार असे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी जाहीर केलेलं आहे. तर ही संपूर्ण माहिती मी आपल्यासमोर घेऊन येणारच आहे मित्रांनो. बघा, आपण संपूर्ण माहिती बघणारच आहोत. आरोग्य विभागाची परीक्षा पद्धत चुकीची होती, हे आता ठळकपणे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी मान्य केले आहे. तसेच आता ज्या इथून 50% पुढच्या जागा भरणार आहेत, ते जे आहे ते 50% जागा हे नव्या पद्धतीने भरणार आहेत मित्रांनो. तर ते नवीन पद्धत काय आहे ते आपण बघणारच आहोत. बघा, जे माहिती दिलेली आहे त्यांनी किती सांगितलेली आहे की आरोग्य विभागाची परीक्षा पद्धत ही चुकीची होती आणि 50% जागा नवीने भरणार. त्यानिमित्तानेच आरोग्य विभागाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेची पद्धत चुकीची असून नवीन पद्धत वापरून उर्वरित 50% जागा भरणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली. तर ही माहिती जी आहे, ही राजेश टोपे यांनी एवढी माहिती आपल्याला इथे दिली आहे. तर ते एका कार्यक्रमात बोलत होते की त्यांचा उत्कृष्ट कोरोना योद्धा म्हणून सत्कार करण्यात आला. ते म्हणाले की राज्याच्या आरोग्य विभागातील स्थिती दयनीय होती आणि मात्र मोठ्या परिश्रमाने 50% जागा भरल्यामुळे आता आरोग्य विभागात चांगली सेवा मिळत आहे. आरोग्य विभागाच्या परीक्षेत गोंधळ झाला, त्यामुळे राहिलेल्या 50% जागा गडबड होणार नाही अशी परीक्षा पद्धत वापरून लवकरच भरणार असे टोपे यांनी सांगितले. बघा मित्रांनो, इथं बघण्यालायक माहिती हे आहे की ज्या 50% त्यांनी जागा भरणार असल्याची इथे माहिती दिलेली आहे, ती नव्या परीक्षा पद्धतीने भरणार आणि त्याच्यात कोणतीही गडबड होणार नाही याची त्यांनी शक्यता वर्तवली आहे. तर बघा, इथे ते म्हणतायत की ज्या 50% आपण पूर्वी ज्या जागा भरल्या त्या भरणे महत्त्वाचे होते, कारण की खूप कोरोनामुळे आरोग्य विभागाची जी परिस्थिती होती ती खूप दयनीय झाली होती. त्यामुळे त्या जागा भरणे खूप आवश्यक होते. परंतु इथून पुढे ज्या जागा भरणार आहेत, 50% जागा इथून पुढे त्या अजून भरणार आहेत आरोग्य खात्यात, तर त्या जागांमध्ये कुठलीही गडबड होणार नाही अशी परीक्षा पद्धत ते वापरण्याचे प्रयत्न करणार आहेत. आणि ही परीक्षा पद्धती वापरून ह्या ज्या परीक्षा आहेत ह्या लवकरात लवकर त्यांनी घेण्याचे ठरवलेले आहे. तर बघू मित्रांनो, हे नोटिफिकेशन कधी काढतात ते, नवीन नोटिफिकेशन, आणि जसे काही नोटिफिकेशन येईल आरोग्य विभागाभरती संदर्भात, मी त्याबद्दल आपल्यासमोर घेऊन येणारच आहे. आपल्याला फक्त चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे आणि आपल्या काही अडचणी असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवायचे आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा अशाच नवनवीन माहितीकरिता. आजच्या व्हिडिओपुरते एवढेच. धन्यवाद.